Hello dear student friends. Dr. Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology Kolhapur welcomes you all to e-learning platform. This is Science and Humanities Department. Myself Mr. Sudarshan Dinkar Mahadik, and the course which we are learning is Basic Science Physics. The unit which we are learning is a heat and optics. म्हणजे आपण कोणत्या युनिटचा अभ्यास करत आहोत सध्या तर heat and optics. The learning outcome for today's lecture is discuss the concept of a critical angle. Critical angle ही concept किंवा ही संज्ञा काय आहे याच्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. Critical angle. Okay. Total internal reflection. What is the definition of a total internal reflection? If light ray is traveling from denser medium to rarer medium, and if angle of incidence is greater than critical angle theta c, then ray does not get refracted but gets totally reflected. This phenomena is called as a total internal reflection. आता total internal reflection ही कॉन्सेप्ट काय आहे ही समजून घेण्याआधी मला या ठिकाणी एक गोष्ट क्लिअर केली पाहिजे की आजच्या लेक्चरमध्ये आपण टोटल इंटरनल रिफ्लेक्शनचा अभ्यास करणार नसून ही संज्ञा आपण एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये अगदी व्यवस्थित डायग्रॅमॅटिकली समजून घेणार आहे. मुळात हा एक अत्यंत इंटरेस्टिंग, अत्यंत सोपा, सिंपल असा ऑप्टिकल फेनॉमेना आहे. म्हणजे प्रकाशीय घटना ज्याला आपण म्हणतो की लाईटच्या संदर्भात घडणारी एक अत्यंत सोपी आणि मनोरंजक, इंटरेस्टिंग असा हा फेनॉमेनॉन आहे टोटल इंटरनल रिफ्लेक्शन. तर आत्ता तुम्हाला ही डेफिनेशन या ठिकाणी सांगण्याचं गरज काय होती तर याच्यामध्ये क्रिटिकल अँगलचा उल्लेख झालेला आहे. क्रिटिकल अँगल, द डेफिनेशन इन्क्लूड्स द concept of critical angle theta c, and that's why you must know about a critical angle, what does it mean by and its significance, then only you can understand total internal reflection. म्हणजे क्रिटिकल अँगल म्हणजे काय हे तुम्हाला आधी समजलं पाहिजे आणि त्यानंतर मग तुम्हाला टोटल इंटरनल रिफ्लेक्शन हा ऑप्टिकल फेनॉमेनॉन अगदी व्यवस्थित समजून येईल. म्हणून हे तुम्हाला सांगण्याचा आधी उद्देश होता की क्रिटिकल अँगलची कन्सेप्ट आपल्याला टोटल इंटरनल रिफ्लेक्शन शिकत असताना महत्त्वाचे, मग त्याच्या संदर्भामध्ये आधी तुम्हाला थोडी माहिती असणं गरजेचं आहे. अँड दॅट्स वाय वी इन टुडेज लेक्चर आर गोइंग टू डिस्कस क्रिटिकल अँगल. ओके, for this moment only you just remember this definition. About this definition, what does the total internal reflection means by, these are the topics which we will discuss in another video. Okay, so critical angle comes in a definition of total internal reflection. Now let us go towards critical angle. Critical angle theta c. Okay, consider a diagram. In this diagram we have dealing with a denser medium which is glass. ओके, या डायग्रॅममध्ये आपण पाहत आहोत की इथं एक ग्लास म्हणजे एक डेन्सर मीडियम आहे आणि ऑब्वियसली दुसरं जे मीडियम आपण कन्सिडर करत आहोत ते आहे एअर. एअर इज अ रेअरर मीडियम ॲज फार ॲज ग्लास इज अ कन्सिडर्ड. ओके, आपण इथं दोन मीडियम कन्सिडर केलेले आहेत. एक ग्लास आहे जे की डेन्सर मीडियम आहे, एअर आहे ते ऑब्वियसली रेअरर मीडियम आहे. ओके, नाउ अ लाईट रे कम्स. डेन्सर मीडियममधून लाईट रे येतो आणि या इंटरफेसवर आदळतो. पहा, लाईट रे कुठून आलेला आहे ह्या ऑब्झर्व करण्याजोग्या गोष्टी आहेत. ते ऑब्झर्व करायच्यात. लाईट रे हा डेन्सर मीडियममधून आला आणि तो या इंटरफेसवर या ठिकाणी आदळला. आता आपण पाहिलेला याला आपण काय म्हणतो, करेक्ट, नॉर्मल. दिस इज अ नॉर्मल. देन द अँगल मेड बाय, पहा हा अँगल आहे. The angle made by incident ray with a normal is called as a angle of incidence I. Okay, so I is our angle of incidence. आतापर्यंत आपण काय पाहिलं बघा की डेन्सर मीडियम आहे, रेअरर मीडियम आहे, त्याच्यामध्ये एक इन्सिडेंट रे आला, तो या ठिकाणी आदळला आणि त्यानं नॉर्मलशी केलेला जो कोन आहे त्याला म्हणतो आपण अँगल ऑफ इन्सिडन्स आय. दिस इज व्हेरी जनरल, व्हेरी सिम्पल, दॅट वी हॅव ऑलरेडी सीन. ओके, नाउ व्हॉट हॅपन्स इफ इट हॅपन्स लाईक दिस light ray travels along the interface. पहा, हा लाईट रे इथं आदळल्यानंतर अलॉंग द इंटरफेस ट्रॅव्हल करतोय. म्हणजे लाईट रेचं जे रिफ्रॅक्शन झालेलं आहे ते अलॉंग द इंटरफेस झालेलं आहे. म्हणजे इंटरफेस याचा अर्थ जिथं डेन्सर मीडियम आणि रेअरर मीडियम हे मिळतात येऊन. ओके,
त्या लाईनला आपण म्हणतोय, त्या ठिकाणाला म्हणतोय इंटरफेस. तर पहा, लाईट रे आलेला आहे आणि तो रिफ्रॅक्ट झालेला आहे, पण कसा, अलॉंग द इंटरफेस झालेला आहे. म्हणजे जिथं ग्लास आणि एअर या दोन मीडियम जे आहेत ते जिथं टच झालेले आहेत त्या ठिकाणी हा लाईट रे आहे तो त्या मार्गावरून पुढं रिफ्रॅक्ट झालेला आहे. अँड इन दिस केस द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज 90 डिग्री. पहा बरं, जर आपण हा रिफ्रॅक्टेड रे मीन्स अलॉंग द इंटरफेस हा रिफ्रॅक्टेड रे चाललेला आहे तो आणि नॉर्मल यांच्यातला जर हा अँगल मेजर केला तर तो किती येतोय, 90 डिग्री. ऑब्वियस आहे, पहा बरोबर. म्हणजे लाईट रे आला, अँगल ऑफ इन्सिडन्स जे आहे तो किती आहे, आय आहे. देन लाईट रे ट्रॅव्हल्ड अलॉंग द इंटरफेस of two media, and in this case the angle made by this refracted ray with a normal is 90 degree. ओके, हा फेनॉमेनॉन, ही घटना पूर्णपणे तुमच्या ध्यानात आली. इट इज अ व्हेरी सिम्पल. ओके, नाव द डेफिनेशन ऑफ क्रिटिकल अँगल कम्स. द अँगल ऑफ इन्सिडन्स फॉर विच द अँगल ऑफ रिफ्रॅक्शन इज 90 डिग्री इज कॉल्ड एज अ क्रिटिकल अँगल थीटा सी. पहा, असा अँगल ऑफ इन्सिडन्स, डेफिनेशन आपल्याला काय सांगते पहा, व्हॉट द डेफिनेशन टेल्स अस. असा अँगल ऑफ इन्सिडन्स, ज्या अँगल ऑफ इन्सिडन्ससाठी अँगल ऑफ रिफ्रॅक्शन किती आहे, 90 डिग्री आहे, 90 डिग्री आहे, त्या अँगल ऑफ इन्सिडन्सला क्रिटिकल अँगल असं म्हणतात. पहा, त्या अँगल ऑफ इन्सिडन्सला थीटा सी म्हणजे क्रिटिकल अँगल असं म्हणतात. Once again, let us see the definition. What definition tells us? The angle of incidence for which angle of refraction is 90 degree is called as a critical angle theta c. Means angle or critical angle is an angle which is simply an angle of incidence actually for which angle of refraction is a 90 degree. Means the angle of incidence at which angle of refraction is 90 degree, then call that angle of incidence as critical angle. I think you have understand. In a very simple example, we will again more clearly understand the definition of a critical angle. पहा, क्रिटिकल अँगल म्हणजे परत काय सांगितलेलं आहे की असा अँगल ऑफ इन्सिडन्स ज्याच्यासाठी अँगल ऑफ रिफ्रॅक्शन हा 90 डिग्री असेल, 90 डिग्री इतका असेल, त्या अँगल ऑफ इन्सिडन्सला क्रिटिकल अँगल असं म्हणतात. ओके, लेट अस सी बाय एक्झाम्पल. बघा, एक्झाम्पल क्रिटिकल अँगलचं पहा. सेम आता परत एकदा, डेन्सर मीडियम आहे, रेअरर मीडियम आहे. परत डेन्सर मीडियम मधून रे इकडे आलेला आहे. ओके, आणि आदळलेला आहे इंटरफेसला. ठीक आहे, मीन्स लाईट रे कम्स फ्रॉम डेन्सर मीडियम अँड इट गेट्स इन्सिडेंट ॲट द इंटरफेस ऑफ अ टू मीडिया. त्यानंतर काय झालेलं आहे पुढं, व्हॉट हॅपन्ड देन, द लाईट रे इज रिफ्रॅक्टेड अलॉंग द इंटरफेस ऑफ अ मीडिया. दोन मीडियाच्या इंटरफेसला अशा पद्धतीनं रे रिफ्रॅक्ट झालेला आहे. अँड देअरफॉर द अँगल मेड बाय दिस रिफ्रॅक्टेड रे विथ नॉर्मल इज 90 डिग्री. आता या केसमध्ये आपण पाहिलेलं आहे की रे किती डिग्री आदळलेला आहे, इन्सिडेंट झालेला आहे इंटरफेसवर, तर I is equal to 47 degree. Means angle made by this incident ray with a normal is 47 degree. See, is 47 and degree, and that's why, as our definition tells us, at I is equal to 47 degree, R is equal to 90 degree. Angle of incidence 47 degree आहे, तर angle of refraction हा 90 degree आहे ह्या पेअर ऑफ मीडियासाठी. तर थीटा सी इज इक्वल टू 47 डिग्री. समजलं? म्हणजे आपण डेफिनेशननुसार पाहिलं आहे की असा अँगल ऑफ इन्सिडन्स ज्याच्यासाठी अँगल ऑफ रिफ्रॅक्शन 90 डिग्री असेल, त्या अँगल ऑफ इन्सिडन्सलाच काय म्हणायचं, क्रिटिकल अँगल. देअरफॉर अँगल ऑफ इन्सिडन्स 47 डिग्री असताना अँगल ऑफ रिफ्रॅक्शन 90 आहे. देअरफॉर आवर इन दिस केस आवर क्रिटिकल अँगल इज 47 डिग्री. हॅव यू अंडरस्टँड? बघा, आय थिंक यू ऑल हॅव अंडरस्टँड. ओके, now this is an example of critical angle. I hope with the help of this diagram you might have gotten a clear idea of what is critical angle. Okay, now formula for critical angle. Formula for critical angle, critical angle चं सूत्र काय आहे ते आपण पाहूया. Consider mu1 is a refractive index of a denser medium
mu2 is a refractive index of a rarer medium. पहा mu1 लाईट रे कोणत्या मीडियममध्ये येतो आपण सांगितलेलं आहे, आपण पाहिलेलं आहे, तर तो डेन्सर मीडियममधून येतो. म्हणजे 1 जे आहे ते काय आहे, डेन्सर मीडियमसाठी. आपलं फर्स्ट मीडियम इज अ डेन्सर मीडियम, देअरफॉर mu1 इज अ रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ डेन्सर मीडियम. आवर सेकंड मीडियम इज ऑब्वियसली अ rarer medium, therefore mu2 is a refractive index of a rarer medium. Okay, I is angle of incidence, R is angle of refraction. Okay, general terms. Now according to Snell's law नुसार mu2 upon mu1 is equal to sin I upon sin R. पहा mu2 upon mu1 is equal to sin I upon sin R. आपण डेफिनेशन मध्ये पाहिलेलं आहे की ॲट अँगल ऑफ इन्सिडेन्स इक्वल टू थिटा सी रिफ्रॅक्शन अँगल किती असतो, तो 90 डिग्री इतका असतो. लेट अस रिप्लेस अँगल ऑफ इन्सिडेन्स बाय क्रिटिकल अँगल. मीन्स हा जो फॉर्म्युला स्नेल्स लॉनुसार आपण पाहिला त्याच्यामध्ये आय ही जी व्हॅल्यू आहे याला थिटा सी ना आपण रिप्लेस करू, आणि थिटा सी जर ही व्हॅल्यू असेल तर अँगल ऑफ रिफ्रॅक्शन किती असतो, 90 असतो. दॅट वी हॅव ऑलरेडी सीन इन अ डेफिनेशन ऑफ अ क्रिटिकल अँगल. Okay, therefore mu2 upon mu1 is equal to sin theta c divided by sin 90. Angle of incidence theta c असेल तर angle of refraction 90 असणार, आपण ते पाहिले. As sin 90 is equal to 1, our formula turns mu2 upon mu1 is equal to sin theta c, because sin 90 is a 1, therefore sin theta c, and therefore theta c means critical angle theta c is equal to sin inverse of mu2 upon mu1. This is an important formula. Okay, theta c is equal to sin inverse of refractive index of a second medium, means a rarer medium, and divided by mu1 means refractive index of a denser medium. Okay, so this is an important formula for your study to understand total internal reflection phenomenon, and as far as examinations are concerned. आता एक्झामिनेशन्समध्ये न्यूमेरिकल विचारले जातात 2 मार्क्ससाठी मॅक्सिमम. इन एक्झामिनेशन ऑफ अ मल्टिपल चॉईस क्वेश्चन द एक्झाम्पल्स बेस्ड ऑन क्रिटिकल अँगल आर आस्क्ड फॉर मॅक्सिमम 2 मार्क्स फॉर ईच न्यूमेरिकल. ओके, लेट अस सी द न्यूमेरिकल. क्वेश्चन 1, calculate the critical angle when refractive index of a denser medium is 1.52 and that of rarer medium is 1.33. Okay, once again read the numerical clearly, understand it correctly, note down the terms which are given in the example, and again understand what term or which term the example is asking you to determine. कोणती टर्म काढायला सांगितलेलं आहे तेही तुम्ही पाहिलं पाहिजे. ओके, आता पाहूया आपण ह्या एक्झाम्पलमध्ये काय काय दिलेलं आहे. mu1 आपण पाहिले, mu1 म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ डेन्सर मीडियम, ती किती आहे 1.52. mu2 इज 1.33 रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ रेअरर मीडियम, and example is asking you to calculate theta c means a critical angle. This is a straightforward example. Okay, no mathematical adjustment at all. We have the formula theta c is equal to sin inverse of mu2 upon mu1. This is our formula for a theta c. Theta c is equal to sin inverse of refractive index of a rarer medium divided by refractive index of a denser medium. Okay, just put down the values. Theta c is equal to sin inverse of refractive index of a second medium is 1.33 divided by refractive index of a denser medium 1.52. Here are these values, and our answer comes out as 61.04. Okay, so the answer of our asked numerical is theta c critical angle is equal to 61.04 degree. Very simple, very straightforward example it has been. Okay, so this kind of examples will be asked in multiple choice examination for maximum 2 marks. Okay, let us go towards our next numerical. Next numerical is calculate the refractive index of a rarer medium if critical angle is
58 degree and refractive index of a denser medium is a 1.48. Again, read the example carefully. Note down which values or which terms the example has given you. Then determine which value or which term the example is asking you to determine. Okay, let us write down. Mu1 means refractive index of a denser medium. Is this value given in the example? Yes, this value is given in the example. ही value दिलेली आहे का? दिलेली आहे example मध्ये. It is 1.48. Okay. mu2 is the term that we are asked to calculate. आपल्याला ही टर्म आहे mu2 म्हणजे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स ऑफ अ रेअरर मीडियम. ही टर्म आपल्याला कॅल्क्युलेट करायला सांगितलेली आहे एक्झाम्पलमध्ये. आणि क्रिटिकल अँगलची व्हॅल्यू दिलेली आहे अँड दॅट इज क्रिटिकल अँगल थीटा सी इज इक्वल टू 58 degree. Now let us go. Theta c is equal to sine inverse of mu2 upon mu1 is our formula. Rearrange this formula. Sine theta c is equal to mu2 upon mu1 because our target is to calculate mu2. So let us make our formula very compatible for mu2. Very simple. Make it simple. Okay. Again, mu1 sine theta c is equal to mu2. Okay, mu1 cross multiplied here and mu1 sine theta c is equal to mu2. Now we have gotten our required or desired formula. आपल्याला जो फॉर्म्युला पाहिजे होता तो आपल्याला इथे मिळालेला आहे बिकॉज वी आर आस्क्ड टू कॅल्क्युलेट mu2. आपल्याला mu2 कॅल्क्युलेट करायला सांगितलेलं आहे. दॅट्स वाय आपण थीटा सीचा फॉर्म्युला घेतला. त्यानंतर हा फॉर्म्युला आपण रिअरेंज केला mu2 साठी. नाउ इट्स अ व्हेरी सिंपल टास्क टू जस्ट पुट डाउन द व्हॅल्यूज. ओके, mu2 इज इक्वल टू mu1 1.48 sine 58 and when you calculate it comes out as mu2 is equal to 1.25. So the refractive index of a rarer medium is 1.25. Okay, so note down here I have not written any unit here. इथं कोणतंही युनिट मी लिहिलेलं नाही because number of times I have told you all that as a refractive index is a pure number, it has a no unit. Okay, so these are very simple examples based on a critical angle. Okay, thank you very much students.